अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुक्यातील वडगाव येथील नागरिकांनी वडगाव बुद्रुक ग्रुप ग्रामपंचायत निवडणूक कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याबाबत तहसीलदार अरुण शेवाळे यांना निवेदन दिले आहे। जामनेर तालुक्यातील मौजे वडगाव बुद्रुक पिंपळगाव खुर्द हिवरी दिगर आणि हिवरखेडा दिगर या चार गावांची मिळून एक ग्रुप ग्रामपंचायत असून या ग्रुप ग्रामपंचायतीचे विभाजन होऊन मौजे हिवरी दिगर व हिवरखेडा दिगर या गावाची स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापन करण्यात यावी आणि वडगाव बुद्रुक आणि पिंपळगाव खुर्द या गावाची स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापन करण्यात यावी अशी मागणी गेल्या 2 वर्षांपासून या गावातील नागरिक करत आहेत। परंतु अद्यापपर्यंत ग्रामपंचायतीचे विभाजन झाले नसल्यामुळे ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या होऊ घातलेल्या पोटनिवडणुकीवर बहिष्कार टाकला आहे। जोपर्यंत ग्रामपंचायत विभाजनाची मागणी शासन निर्णय होत नाही तोपर्यंत आमचा मतदानावर कायम बहिष्कार राहील, त्यासाठी शासनाने आमची मागणी लवकरात लवकर मान्य करावी अशी विनंती या ग्रामस्थांनी या निवेदनाद्वारे केली आहे। नमस्कार, आता आपण जामनेर तहसील कार्यालय येथे आलो आहोत। तर आपल्यासोबत वडगाव येथील नागरिक उपस्थित आहेत। ग्रुप ग्रामपंचायत निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात यावा यासाठी माननीय श्रीमान अरुण शेवाळे यांना निवेदन दिले आहेत। तर त्या ग्रामपंचायतीवर बहिष्कार टाकण्याचा त्यांचा उद्देश काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात। नमस्कार, मी पंडित भाऊराव पाटील राहणार पिंपळगाव खुर्द। ग्रुप ग्रामपंचायत वडगाव ही 4 गावांची ग्रामपंचायत आहेत आणि ह्या ग्रामपंचायतचे 2-2 गावात विभाजन व्हावं असा आमचा प्रस्ताव शासन दरबारी प्रस्तावित आहेत। त्या कामी 6 महिन्यापासून वर्षभरापासून आमच्या गावचे लोक पाठपुरावा करत आहेत, पण प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आता होऊ घातलेल्या पोटनिवडणुकीवरसुद्धा आमच्या सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला। त्या संदर्भातलं निवेदन माननीय तहसीलदारांना मी आत्ताच दिलेलं आहे। आमचा बहिष्कार आजही आहे, भविष्यातही राहणार आहेत। जोपर्यंत आमच्या ग्रामपंचायतीचं विभाजन होत नाही तोपर्यंत ही बहिष्काराची प्रक्रिया ही मालिका चालूच राहील। वर्षभरापासून करतो, 2 वर्षापासून चालू आहे। प्रस्ताव प्रलंबित ठेवलेला आहे, मंत्रालयापर्यंत प्रस्ताव गेलेला आहेत, आयुक्त कार्यालयातून शिफारस पण झालेली आहेत आणि त्याचे निकष मंजूर झालेला नाही, निकषाची पूर्तता पण झालेली आहे, पण तो पेंडिंग आहे। तो का त्या पेंडिंग आहेत ते कळत नाही। आमच्या योग्य मागणीसाठी जेबीएन महाराष्ट्राने वेळ देऊन आमची मागणी शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी जो प्रयत्न केला त्याबद्दल आम्ही जेबीएन ग्रुपचे मनस्वी आभार मानतो आणि नेहमी आम्ही तुमच्या ऋणात राहू असं एक आश्वासन करतो। ग्रुप ग्रामपंचायत वडगाव बुद्रुक अंतर्गत 4 गावं येतात, त्याच्यामध्ये असं आहे की हिवरी दिगर आणि हिवरखेडा दिगर हे मुळात ग्रामपंचायतपासून 4 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर आहे। त्याच्यामुळे जे भविष्यात नागरिकांना जो त्रास होतो आहे त्यासाठी आम्ही हा प्रस्ताव मंत्रालयामध्ये पाठवलेला आहे। याला जवळजवळ आता 2 वर्ष होण्यात आलेले आहे। मागच्या गेल्या निवडणुकीमध्ये 2021 जानेवारीमध्ये जी निवडणूक झाली होती त्यावरही आम्ही बहिष्कार टाकलेला होता आणि आता पुन्हा पोटनिवडणूक लागली त्यावरही आम्ही बहिष्कार कायम ठेवत आहे। मी वडगाव बुद्रुक ग्रुप ग्रामपंचायत वडगाव बुद्रुक येथील नारायण दौलत महाजन बोलत आहे। तरी आमच्या ग्रुप ग्रामपंचायतचा विभागाचा प्रस्ताव आम्ही गेल्या वर्षभराचे 2 वर्षापासून त्याचा पाठपुरावा करत आहे। तरी आमच्या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये 4 गावं असून ज्या गावाच्या विकासाकडे कुठलाही हे करता येत नाही त्या संदर्भात सरपंचांना महिला सरपंचांना किंवा सरपंचांना 4 गावाचा खूप मोठा तणाव होतो, त्यामुळे कारभार व्यवस्थित चालत नाही म्हणून आम्ही 4 गावाचा विभाजनाचा प्रस्ताव 2-2 गावं होण्यासाठी आम्ही प्रस्ताव टाकलेला आहे शासन दरबारी। तरी आमच्या प्रस्तावाचा निर्णय हा शासनाने लवकरात लवकर घ्यावा आणि आमच्या ग्रामपंचायतीचं विभाजन करून द्यावं याशी आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं ही आग्रहाची विनंती आहे, याचा लवकरात लवकर शासनाने निर्णय द्यावा। जसे की आपण त्यांच्यापासून जाणून घेतले, वडगाव पिंपळगाव हिवरी आणि हिवरखेडा या चार गावांमधील एक ग्रामपंचायत असून त्यांनी दोन गावांमध्ये एक ग्रामपंचायत यांचे विभाजन करण्यात यावे यासाठी तहसीलदार यांना निवेदन दिले होते।
कॅमेरामॅन सुप्रीत जाधव सह मी विशाखा जोरे, जेबीएन महाराष्ट्र न्यूज, जामनेर। या बातमीत इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com ही आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN न्यूज ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा।